आम्ही कोण आहे तुम्हाला दिसणार कसं? म्हणजे हो, तुम्ही डोक्यावर वृक्षवल्ली परिधान केलात ना? हो. हा, वृक्षवल्ली परिधान का केले? का कशासाठी हो? ऊन पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून. हा, आणि चैत्री सुद्धा दशमी पासून सुद्धा चैत्र हनुमान जयंती चैत्र पौर्णिमा सदीच चालतात. प्रत्येक पहिल्या दिवसा देवाची पालखी असते. देव पालखी वाचून सकाळ पुंडलिकाच्या भेटी होतात. ते पूजा अर्चा जातात त्याची. मागे दिवस शिक्षण असतात. त्या दिवस बसल्या आपल्याला नाटक सुरू होतं. दशावतारचे नाटक सुरू होतात. नाटक संपल्यामुळे देवामध्ये परत देवा येतात. पालखी दिसून येतात. ते बसून येतात. जायसाचा प्रोग्राम चालतात. असे सदीच चालतात. आणि निमाण्या दिवसा चैत्र पौर्णिमे दिवसा देवाची पूजा झाल्यामुळे परत दिवस सकाळी अवतार होता पुंडलिकाच्या भेटी. तर त्याची पूजा अर्चा घेतात. आणि देवाला रथात देव रथांमध्ये आपला वीरभद्र होता. वीरभद्राच्या जागा आपल्याला साता रथांसून येतच सोडत. रथामध्ये देवाचा सदीच चालू असतात. चैत्र शुद्ध दशमी ते चैत्र शुद्ध पौर्णिमे पण हनुमान जयंती पण असतं. असं वार्षिक असतं. वर्धापनानिमित्त उत्सव चालू असतात. त्याच्यामध्ये नेहमी रामनवमीचा मोठा उत्सव असतो. रामनवमी करतात. वर्धापन द्यायचा त्यासाठी ते सदीच साजरा होतात. चैत्र शुद्ध दशमी ते सदीच चालू असतात. त्याचा असं 5 दिवस येतात या 7 दिवस येतात. किती प्रमाणे चालू असतं. हनुमान जयंती हो शेवटचा दिवस आणि दुसरे दिसा पहाटे मागीर प्रतिपदी चैत्र शुद्ध प्रतिपदी असा